मागाठाणे विधानसभा मतदारसंघातील वॉर्ड क्रमांक 4 मध्ये शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार मंगेश पांगारे यांची प्रचार रॅली आणि सभा पार पडली। यावेळी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते। प्रचाराच्या अंतिम टप्प्यात अवघे 2 दिवस उरले असताना सर्वच पक्षांकडून शक्ती प्रदर्शनाला जोरदार सुरुवात झाली आहे। त्याच पार्श्वभूमीवर मंगेश पांगारे यांच्या भव्य रोड शोचं आयोजन करण्यात आलं होतं। या रॅलीला मागाठाणेचे आमदार प्रकाश सुर्वे तसंच मंत्री भरत गोगावले यांनी उपस्थिती लावून पांगारेंना पाठिंबा दिला। आमच्या मागे भारतीय जनता पार्टी, आरपी आठवले गट आणि शिवसेना भक्कमपणे उभी आहे। जनता जनार्दन आम्हाला आशीर्वाद आमच्या कामांमुळे देणार। मंगेश भाऊंनी जे काम केले त्या कामाला निश्चितच पोचपावती मिळत आहे आणि जनतेमधून सूर निघत आहे की हा आमचा लाडका भाऊ मुंबई महानगरपालिकेत जाऊन बसेल, आमची सेवा करेल।